तर इथे आपले 1 कप पोहापासून इतकी सारी चकली तयार झालेली आहे। ही आपली बिना भाजणीची चकली अगदी खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेली आहे मार्केटसारखी। हे बघा, चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 बाउल पोहे घेतलेले आहेत। तुम्ही आता मेजरिंगसाठी बाउल, कप काही वापरू शकता। तर हे कांदे पोह्याचे जाडे पोहे आहेत आणि 1 कप पोह्यासाठी अर्धा कप इथे मी चण्याची डाळ वापरलेली आहे। तुम्ही चण्याच्या डाळीऐवजी बेसनचे पीठ देखील वापरू शकता, पण आता नॉर्मली चिवडा बनवण्यासाठी सगळ्यांकडे चण्याची डाळ अवेलेबल असेलच। पण ही माझ्याकडे घरची डाळ शिल्लक होती, जी आपण चटणी वगैरे बनवण्यासाठी आणतो, तर ती हलकी नरम आहे। त्याला अगोदर मी एक्स्ट्रा अर्धा 1 मिनिट भाजून घेतलेले आहे आणि नंतर त्याच्यामध्ये पोहे घातलेले आहेत आणि पोहे घालून दोन्ही मिक्स मी 1 मिनिट व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे। तर इथे ज्यांच्या जॉब करणारे आहेत म्हणा किंवा माझ्यासारखी लहान बाळ आहेत किंवा ज्यांची भाजणीची चकली बिघडते त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, किंवा एरवी पण आपण झटपट ही चकली करून घरच्या घरी खाऊ शकतो। तर हे 1 मिनिट झालेलं आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे आणि हे पूर्णपणे थंड करून आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीनं। आता आपल्याला इथे मोठ्या परातीमध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही मळणार आहात ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे 1.5 बाउल तांदळाचं पीठ घेतलेलं। तर हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता। तर हे 1.5 बाउल घेतलेलं आहे त्याच बाउलच्या मेजरमेंटने आणि ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे। आणि जे आपण आता मिक्सरमधून बारीक केलं होतं चण्याच्या डाळीचं आणि पोह्याचं पीठ, ते देखील व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जो रवाळपणा असेल किंवा थोडंसं जाडं भरडं काही निघालं असेल तर ते निघून जाईल। तर हे आपल्याला साईडला टाकून द्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला लागणार आहे मोहन। तर मोहनसाठी मी इथे जो बाउल घेतला होता त्याच बाउलचा पाव कपाला 1 ते 2 चमचे कमी होईल इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे, किंवा जनरली 4 चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, इतकं पुरेसं आहे। आणि तेल अगदी कडकडीत झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे मोहन गरम करून ओतायचं आहे। सुरुवातीला आपल्याला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे आपले हात भाजणार नाहीत आणि नंतर हाताने अगदी एकजीव करून घ्यायचा आहे। दोन्ही हातांचा वापर केला तरी चालेल। अगदी व्यवस्थित पीठ सगळीकडे लावून घ्यायचं आहे। आता आपल्याला लागणार आहे गरम पाणी। तर गरम पाण्यासाठी आपण ज्या कढईमध्ये तेल गरम केलं होतं त्याच्यामध्येच मी 1.5 बाउल पाणी घेते। हलकंसं कमी आहे, तुम्ही 2 बाउल देखील वापरलं तरी परफेक्ट होतं, काही प्रॉब्लेम नाही। तर इथे मी 1.5 बाउलला थोडंसं कमी घेतलेलं आहे, लागलं तर आपण नंतर थंड पाण्याचा वापर करून मिक्स करू शकतो। आणि आता लागणार आहेत काही मसाले। तर मसाल्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरेपूड, 1.5 चमचा धनेपूड, 1 चमचा ओवा मी बारीक हाताने थोडासा कुस्करला होता, क्रश करून घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट जे घरी प्लेन तिखट वापरलेलं आहे, आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ। आता मीठ तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता। आणि 4 चमचे मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत। हा रेग्युलर जो चमचा कांदे पोहे खाण्यासाठी असतो त्याने हे सगळं मेजरमेंट मी घेतलेलं आहे। अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवरती हाय फ्लेमवरती उकळी येण्यासाठी ठेवायचं आहे। तर उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट बंद केलं तरी चालेल। आणि ह्याच्यामध्ये जे आपण तळलेलं पीठ आहे, चाळून घेतलेलं जे पीठ आहे ते सगळं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे एकदमच। आणि मग सगळं गॅसची फ्लेम बंद करून मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही सुरुवातीला गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल, किंवा 1-2 मिनिटांनी वाफवून बंद केले तरी चालेल, पण मी आता या स्टेजला गॅसची फ्लेम बंद केलेली आहे। अगदी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि 20 ते 25 मिनिटं याला थंड होण्यासाठी, मुरण्यासाठी ते पीठ झाकून ठेवलेलं आहे। हे बघा, या पद्धतीने 1 मिनिटभर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 20 मिनिटापर्यंत ते 25 मिनिटं मी ठेवलं होतं, 15 ते 20 मिनिटं पण तुम्ही ठेवू शकता। अजूनही हे पीठ चांगलं गरम आहे। आता याला आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड पाण्याचा हात लावून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। फक्त आपल्याला कणके इतकं मऊ करायचं नाही, त्यात थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, खूप जास्त मऊ करायचं नाही आहे। मीडियम रेंज ठेवला तरी चालेल, कारण पोहा पाणी खेचून घेतो त्यामुळे थोडंसं ते नंतर हलकंसं घट्टपणा येतोच त्याला। तर ह्या पद्धतीने सगळं अगदी व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे, आपला एक गोळा करून घ्यायचा आहे। तर हे बघा, इतकं मऊ आहे हे, म्हणजे आपल्या नॉर्मली कणिकपेक्षा थोडंसं घट्ट आहे। आणि आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे पुन्हा त्या कढईमध्ये, किंवा एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये तुम्ही झाकून ठेवू शकता। आणि जेवढा तुमचा साचा असेल तितका आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा पुन्हा 1 ते 2 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पाण्याचा हात लावून, कारण पीठ आपण घट्ट मळलेलं आहे। तर खूप जास्त घट्ट मळलं तर चकल्या तुमच्या तुटू शकतात, गोलपणा असं त्याला व्यवस्थित चक्र बनवता येणार नाही तुम्हाला। आणि खूप मऊ केलं तर तुमची चकली खूप तेल खेचून घेऊ शकते। सो जास्त पण पाणी नाही वापरलं पाहिजे आणि तुम्हाला त्या काटेरी कटा पण येणार नाही तुमच्या चकलीला, जर का खूप तुम्ही पाणी लावलं तर त्यामुळे पाण्याची रेंज पण मीडियमच हवी। खूप घट्ट असेल तर चकली तुटू शकते आणि खूप पातळ झालं तर पीठ तुमचं
त्याला कडा पण येणार नाहीत आणि तेल देखील खूप शोषलं जाईल. तर या पद्धतीने मी आता साच्यामध्ये सेट केलेला आहे आणि ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते उचलताना इझी जाईल. किंवा तुम्ही प्लेन कागदचा वापर करू शकता, शक्यतो प्लेन पेपर असावा. तर या पद्धतीने आपण गोल गोल असा शेप देत जायचा आहे. खूप वरतून घ्यायचं नाही, नाही चकली तुटू शकते. खालच्या खालूनच आपल्याला चकली अशी गाळून घ्यायची आहे, जेणेकरून चकलीचा आकार व्यवस्थित येईल आणि चकली ताणली जाणार नाही. तर ह्याच पद्धतीने मी ही ताट भरून चकल्या गरम करून घेते आणि तेल देखील गरम करायला मी गॅसवरती ठेवलेलं आहे. तर हे बघा, माझ्या इतक्या साऱ्या चकल्याच करून झालेल्या आहेत. आता कढईमध्ये गॅसची फ्लेम हाय करून ठेवली होती आणि पुन्हा ती मीडियम रेंजला ठेवलेली आहे. आणि आता जी तुम्ही रेंज सेट कराल ती तुम्हाला पूर्ण चकल्या होईपर्यंत सेट करायची आहे. गॅसची फ्लेम आधीमध्ये तुम्हाला कमी जास्त करायची नाही आहे. तर हे बघा, मी पळ्याच्या साहाय्याने अगदी अलगद चकली उचलून तेलामध्ये घातलेले आहेत. ते अगदी गरम झालेले आहे व्यवस्थित. आता एकच रेंजमध्ये पूर्ण चकल्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे 3 बसतात चकल्या, तर ते 3 घातलेले आहेत. आता खूप जास्त फेसाळपणा दिसतोय तुम्हाला चकलीवरती. हा फेसाळपणा थोडा कमी झाला म्हणजे अर्धा ते 1 मिनिटानंतर चकलीचा फेस जो आहे तो कमी होतो. आता आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे आणि परतवून देखील एक अर्धा मिनिटभर तरी तुम्हाला भाजून घ्यायची आहे चकली दोन्ही साईडने. म्हणजे आपल्याला अंदाज येतो जेव्हा फेसाळपणा पूर्णपणे कमी व्हायला लागतो तेव्हा आपली चकली व्यवस्थित भाजली गेलेली आहे समजावं. आणि आता आपल्याला ही चकली एका प्लेटमध्ये किंवा टिश्यू पेपरवरती वगैरे असं काढून घेऊ शकता. तर तुम्हाला मी एक जवळून दाखवते. हे बघा, तर खूप सुंदर अशी चकली आपली झालेली आहे. तर याच पद्धतीने मी बाकीच्या चकल्या देखील करून घेते. तर तुम्ही बघू चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि बऱ्यापैकी होतात आणि क्रिस्पी पण खूप झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.